आज मी हॉटेलमध्ये जे क्रिस्पी चिकन मिळतं ते मी आज तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन धुवून घेतलेलं आहे. आता ते कसं कापायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी चिकनचे थाई बोनलेस पीस घेतलेले आहेत. मला क्रिस्पी चिकनसाठी कसं कापायचं ते दाखवत आहे. आता हे असे पातळ पातळ आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत. जास्त जाडे करायचे नाही आहेत. अशा साईजचे पातळ पातळ उभे काप करायचे आहेत. अशा प्रकारे असे चिकनचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. सर्व चिकनचे मी असे पीस कापून घेतलेले आहेत. आता याला मी मॅरिनेशन करून घेत आहे. त्यासाठी 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा काळी मिरी पावडर, इथे तुम्ही सफेद काळी मिरीची पावडर पण वापरू शकता, 1 चमचा आले लसूण पेस्ट, 1 चमचा व्हिनेगर, अर्धा टीस्पून मी मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सोया सॉस टाकल्यामुळे मीठ कमी टाकायचं आहे, कारण सॉसमध्ये मीठ असतं. आता हे मिक्स करून 10 ते 15 मिनिटे बाजूला ठेवणार आहे. क्रिस्पी चिकन बनवण्यासाठी इथे मी शेजवान सॉस करण्यासाठी मी इथे 20 ते 25 काश्मीरी रेड चिली घेतली आहे. आता ती मी पाण्यामध्ये धुवून भिजत घालणार आहे. मिरची धुवून मी पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. आता ही चांगली भिजली की याला मी वाटून घेणार आहे. मिरची मी 4 तास भिजत घातलेली होती आणि ती बघा पूर्ण भिजली गेली आहे. आता ही मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. मिरचीची पेस्ट करण्यासाठी जर पाणी आवश्यक असेल तर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि मिरचीची बारीक पेस्ट करून घेणार आहे. मिक्सरमध्ये मी पेस्ट वाटून घेतलेली आहे. याला लागेल तसं मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. जर चिली पेस्ट नसेल तुमच्याकडे किंवा करायची नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये शेजवान सॉस पण टाकू शकता. आणि शेजवान सॉस जेव्हा तुम्ही वापराल त्यावेळेला व्हिनेगर कमी वापरा, कारण शेजवान सॉसमध्ये आधीच व्हिनेगर असतं, त्याच्यामुळे तो आंबटपणा येईल. म्हणून तुम्ही चिली सॉस जेव्हा कराल, चिली पेस्ट कराल त्यावेळेला व्हिनेगर टाकायला लागेल. गॅसवर मी पॅन तापत ठेवला आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. चिली पेस्ट करण्यासाठी तेल जरा जास्तच लागतं, कारण हे प्रिझर्वेटिव्ह सारखं काम करतं. तेल गरम झालं आहे पॅनमधलं. आता मी ही चिली पेस्ट आहे ती ह्या पॅनमध्ये टाकत आहे. आता ही चिली पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. ह्याला चिली ऑइल पण म्हणतात. तर हे मी मीडियम गॅसवर चिली पेस्ट करून घेत आहे. मिरचीची पेस्ट मी 5 मिनिटं परतली आहे मोठ्या गॅसवर आणि त्याचा रंगही बदलला आहे आणि कशी दाणेदार झालेली आहे. असंच आपल्याला टेक्स्चर पाहिजे होतं. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा व्हिनेगर टाकत आहे. व्हिनेगर टाकून मी हे मिक्स करून घेत आहे. व्हिनेगर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि ही मिरची तुम्ही पेस्ट करून ठेवली तर तुम्ही शेजवान सॉस किंवा चायनीज कुठल्या पण रेसिपी कराल त्यावेळेला ही चिली पेस्ट तुम्ही वापरू शकता. आता चिली पेस्ट तयार आहे. आता मी एका भांड्यात काढून ठेवत आहे. चिली पेस्ट मी एका कंटेनरमध्ये भरून ठेवली आहे. ही जास्त दिवस टिकते. तुम्ही जेव्हा चायनीज रेसिपी किंवा इंडो चायनीज रेसिपी करत असाल त्यावेळेला ही मिरची पेस्ट तुम्ही वापरू शकता. क्रिस्पी चिकन बनवण्यासाठी इथे मी बॅटर करणार आहे. त्यासाठी इथे एक बाउल घेतला आहे. याच्यामध्ये 6 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. 6 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. आता मी 3 चमचे मैदा घेतला आहे. यामध्ये पाव चमचा मीठ, चमचा काळी मिरी पावडर, 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे ती टाकत आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर टाकल्यामुळे चिकन क्रिस्पी होते आणि बेकिंग पावडर ही महत्त्वाची इन्ग्रेडियंट आहे. त्यामुळे बेकिंग पावडर पाहिजे. बेकिंग सोडा न वापरता बेकिंग पावडर वापरायची आहे. 1 अंड घेतला आहे आणि त्याचं फक्त आपल्याला व्हाईटच घ्यायचं आहे. पिवळा भाग आपल्याला घ्यायचा नाही आहे. पिवळा भाग जर घेतला तर चिकन क्रिस्पी न होता सॉफ्ट होतं, म्हणून फक्त सफेद भागच आपण ह्याच्यामध्ये टाकत आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर असं मिक्स करून घेत आहे. हे बॅटर जास्त पातळ करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही, कारण जर पातळ केलं तर ते चिकटणार नाही आहे चिकनला आणि जर घट्ट केलं
तर त्याला कोटिंग जाड येईल, म्हणून आपल्याला हे मध्यम असं करायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं सरसरीत व्हायला पाहिजे. चिकन क्रिस्पीसाठी हे बॅटर मी केलेलं आहे. आता हे जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते मी याच्यात टाकत आहे. आता हे सर्व चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकन मी डबल फ्राय करून घेणार आहे, कारण डबल फ्राय केल्याने चिकन हे क्रिस्पी होते, म्हणून त्यासाठी डबल फ्राय करत आहे. चिकन तळण्यासाठी मी कढईत तेल गरम केलं आहे. आता याच्यामध्ये हे चिकनचे पीस मी टाकत आहे. एका वेळेला थोडेच टाकायचे आहे, जास्त टाकल्याने मग ते कोटिंग निघून जातं आणि चांगले तळलेही जात नाही. आता मी हे मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिटे तळून घेत आहे. हा चिकनचे आपण स्लाईस एकदम पातळ केल्यामुळे ह्याला चिकन शिजायला वेळ लागत नाही. मी हे 2 मिनिटातच काढत आहे. थोडासा लालसर रंग आला की काढायचा आहे, कारण मी हे डबल फ्राय करणार आहे. तसेच मी सर्व चिकन तळून घेत आहे. चिकन मी फ्राय करून घेतलेलं आहे. हे सिंगल फ्राय केलेलं आहे, जास्त ब्राऊन होईपर्यंत मी तळलेलं नाही. आता मी परत दुसऱ्यांदा ह्याला फ्राय करणार आहे. गॅसवर मी परत तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे जे आपण तळलेलं चिकन होतं ते मी आता परत तळून घेत आहे आणि हे मोठ्या गॅसवर 2 मिनिटं तळून घ्यायचं आहे. हे चिकन डबल फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळे ते क्रिस्पी होतं. मी आधी तळून घेतलेलं आहे आणि आता हे दुसऱ्यांदा मी तळून घेत आहे. आता हे ब्राऊन झालं की मी काढून घेणार आहे. चिकनला ब्राऊन रंग आला आहे, आता मी हे काढून घेत आहे. अशा प्रकारे मी सर्व चिकन तळून घेत आहे. सर्व चिकन मी डबल फ्राय करून घेतलेला आहे. क्रिस्पी चिकनचा सॉस करण्यासाठी इथे मी 1 मोठा चमचा तेल टाकत आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये 2 टेबलस्पून मी चिरलेला लसूण टाकत आहे. 1 टीस्पून आलं टाकत आहे. 3 हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या त्या टाकत आहे. आता हे सर्व मी परतून घेत आहे. लसूण परतला गेला आहे, त्याच्यामध्ये आता कांद्याचे पात असते त्याचा वरचा कांदा मी असा बारीक कापून घेतला आहे, तो टाकत आहे. 1 सिमला मिर्च टाकत आहे, त्याचे लांब लांब तुकडे केलेले आहेत. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. लसूण आलं फ्राय झालं आहे. आता त्याच्यामध्ये सगळे सॉसेस टाकून घेत आहे. 1 चमचा चिली पेस्ट टाकत आहे. 1 चमचा चिली सॉस आहे. 1 चमचा व्हिनेगर, 1 चमचा काळी मिरी पावडर, अर्धा टीस्पून मीठ, 2 चमचे टोमॅटो सॉस. आता हे सर्व मी मिक्स करून घेत आहे. आता हे सर्व सॉसेस मी मिक्स केले आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मी सोया सॉस टाकत आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेत आहे. त्याच्यामध्ये मी हे 100 मिली पाणी टाकत आहे. सॉसला उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअरची पेस्ट मी पाणी टाकून केलेली आहे, ती मी टाकत आहे. सॉस घट्ट झाला आहे. सॉस घट्ट झाला आहे, त्यामध्येही कांद्याची पात मी टाकत आहे. यामध्ये मी डबल फ्राय केलेले चिकन टाकत आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे फक्त मी 2 मिनिटं उकळी येईपर्यंत शिजवून घेणार आहे, कारण चिकन हे क्रिस्पीच राहायला पाहिजे, म्हणून ह्याला जास्त शिजवायचं नाही आहे. आणि हे तुम्ही घट्टच करायचं आहे, पातळ करायचं नाही आहे. हे तुम्ही स्नॅक्स किंवा स्टार्टर असं तुम्ही खाऊ शकता. हे सॉसबरोबर तुम्ही खाल्लं तर टेस्टी खूप लागतं. हे क्रिस्पी चिकन तयार आहे. क्रिस्पी चिकन तयार आहे. वरून थोडंसं मी कांद्याची पात टाकत आहे.